नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुणे शहर पोलीस भरती संबंधित महत्त्वाचे असे अपडेट आहे। तर या अगोदर मित्रांनो बघा, आपण आपल्या चॅनलवरती जवळपास 5 ते 6 दिवस झाले व्हिडिओ अपलोड केले होते मित्रांनो। या मागे माझा वैयक्तिक असा प्रॉब्लेम होता, तर मित्रांनो याबद्दल मी क्षमस्व आहे। पण मित्रांनो इथून पुढील जे व्हिडिओ असतील ते तुम्हाला वेळोवेळी भेटत जातील। तर मित्रांनो असा जो काही व्हिडिओ आहे तो पुणे शहर पोलीस भरती यांच्या अंतर्गत मित्रांनो नियुक्तीचे जे काही आदेश आहेत विद्यार्थ्यांना पोलीस भरती 2019 संबंधित ते देण्यात येत आहेत। आणि या संबंधीचाच मित्रांनो हा जो काही परिपत्रक आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे। तर मित्रांनो याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहे, त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा। आणि मित्रांनो एकच विनंती की जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनवरती प्रेस करून त्यावरती ऑल क्लिक करा, म्हणजे तुम्हाला भविष्यातील येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज भेटत जातील। तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो हा जो काही परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेला आहे तो कालच्या तारखेमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेला आहे। त्यानंतर मित्रांनो विषय जर बघितला तर आपण इथं पोलीस भरती 2019 पोलीस शिपाई पदावर स्थानिक व तात्पुरते स्वरूपात नेमणुकीबाबत, आता या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी आपल्या डाव्या बाजूला नियुक्तीचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत। तर यामध्ये मित्रांनो बघा त्यांनी काय म्हटलं आहे की पुणे शहर पोलीस घटकात रिक्त असलेल्या पोलीस शिपाई पदांकरिता पोलीस भरती प्रक्रिया 2019 ही माहे सप्टेंबर 21 या कालावधीमध्ये पार पडली। सदर पोलीस भरतीदरम्यान लेखी परीक्षा व मैदानी चाचणीमध्ये गुणानुक्रम सामाजिक व समाधान आरक्षणानुसार खाली नमूद पुरुष व महिला उमेदवारांची पोलीस शिपाई पदासाठी निवड झालेली आहे। तदनंतर सदर उमेदवारांना वैद्यकीय तपासणी व चारित्र्य पडताळणीमध्ये पोलीस शिपाई पदावर नियुक्तीसाठी पात्र ठरलेले आहेत। आता या ठिकाणी बघा मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे अशी जे काही या ठिकाणी नावे आहेत त्या यामध्ये देण्यात आलेली आहेत। त्यानंतर त्या अनुषंगाने खालील उमेदवारांना पुणे शहर पोलीस घटकाच्या स्थापनेवर पोलीस शिपाई गट क या संवर्गात सुधारित वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तर S7 रुपये, त्यानंतर 21,769,169,100 व विशेष वेतन 750 अधिक नियमानुसार वेतन व भत्ते या वेतनावर पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे शहर येथे दिनांक 16/12/2021 पासून खालील नमूद दिलेल्या अटी व शर्तींच्या अधीन राहून अस्थायी व निवड तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात येत आहे। तर यामध्ये मित्रांनो बघा एकूण जर बघायचं झालं तर एकंदरीत मित्रांनो 143 जे उमेदवार आहेत यांची निवड झालेली आहे, त्यांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत। सॉरी मित्रांनो या ठिकाणी अनेक पेज राहिला, 161 उमेदवारांची काय आहे ते नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत। त्या ठिकाणी त्यांनी काही अटी व शर्तीसुद्धा दिलेल्या देण्यात आलेल्या आहेत। आणि यानंतर मित्रांनो सूचनापत्रसुद्धा देण्यात आलेलं आहे। यामध्ये सूचनापत्रामध्ये काय त्यांनी सूचना दिलेल्या आहेत तर बघा, नियुक्ती दिलेल्या उमेदवारांनी मेसकरिता ₹5,000 ॲडव्हान्स भरणे आवश्यक असल्याने सदरची रक्कम येताना बरोबर आणायची आहे। त्यानंतर हजर होणाऱ्या उमेदवारांनी त्यांच्या दैनंदिन वापरासाठी आवश्यक असलेले साहित्य, उदाहरणार्थ गरजेनुसार आवश्यक असलेले वापरायचे कपडे, इतर साहित्य, बाळ बिछाना, जेवणासाठी ताट, वाटी, तांब्या, तसेच बादली, मग वगैरे साहित्य बरोबर आणायचे। त्यानंतर बँक खाते, DCPS, NPS खाते व सेवापट उघडण्यासाठी 30x30 mm साईजचे स्वतःचे 10 फोटो, मूळ पॅन कार्ड व मूळ आधार कार्डसोबत न्यायचे मित्रांनो। तर मित्रांनो हा जो काय तुम्हाला PDF आहे तो तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहे। आणि टेलिग्राम चॅनलची जी काही लिंक आहे तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, त्यासाठी काळजी करण्याची काही आवश्यकता नाही आहे। तर या व्हिडिओच्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हा टेलिग्रामचा जो काही लिंक आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला हा PDF तुम्हाला तिथे पाहायचा आहे। तर बघा मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुमच्यापर्यंत ही जी काही महत्त्वपूर्ण माहिती ती शेअर करायची होती। जर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरा यूजफुल आणि महत्त्वपूर्ण वाटत असेल तर मित्रांनो तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि एक लाईक करा व अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये। जय हिंद, जय महाराष्ट्र।